काय नाव ताई तुमचं? पूनम पूर्ण? पूनम प्रमोद दाभाडे. पूनम प्रमोद दाभाडे. दाभाडे. काय तुम्हाला त्रास होता इकडे यायच्या अगोदर? मला इकडे यायच्या अगोदर पूर्णतः कमरेमध्ये उसण भरली होती आणि चालताना हालचाल करताना दुखत होतं. आणि त्याच्यानंतर मी इथे आल्यानंतर थेरपी घेऊन एक आय थिंक अर्धा तासाची थेरपीच होती फक्त. पण मला आता पूर्णपणे व्यवस्थित हालचाल करता येते आणि त्रासही काही होत दुखणं पूर्ण झालं. किती टक्के बरं वाटतं खरं सांगायचं? 100% रिझल्ट आहे. मग तुम्हाला मी इंजेक्शन दिलं का पेन किलर दिलं काय? नाही, काहीच नाही. एकदम नॅचरल थेरपी. नॅचरल थेरपी. चला धन्यवाद. आता वाटत नाही मला पुन्हा यायची गरज आहे काय. आता मी 3 सेशन कंपल्सरी करतो, पण आता 100% बोलू मी कशाला बोलू आता. तर ठीक आहे, तुम्हाला बरं वाटलं, व्हेरी गुड. चल तुम्हाला पुन्हा यायची आता गरज नाही. गरज वाटला यायचं. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद.